ओळखून स्वतःला सावरले, त्यांच्या आयुष्यात परिवर्तनाचे चक्र फिरू लागले आहे। आज मी तुला तो तिसरा आणि अंतिम संकेत सांगायला आलो आहे, जो तुझ्या नशिबाची संपूर्ण रेखा कायमची बदलून टाकणारा आहे। हा संकेत इतका गुप्त आणि सामर्थ्यशाली आहे की तो केवळ माझ्या समर्पित लेकरांसाठीच मी राखून ठेवला होता। आता शांत चित्ताने, डोळे मिटून आणि पूर्ण श्रद्धेने माझे हे शब्द तुझ्या हृदयात खोलवर साठवून ठेव। हा तिसरा संकेत तुझ्या आयुष्यातील अंधार संपवून प्रकाशाचे एक नवीन युग सुरू करणारा ठरेल। जेव्हा तुझ्या आयुष्यातील सर्व जुना गोंधळ, भीती आणि चिंता अचानक संपतात आणि तुला मनातून एक विलक्षण शांतता जाणवू लागते। तुझ्या सभोवताली जगाचे कितीही मोठे वादळ असले तरी तुझे मन तुला आतून शांतपणे सांगते, स्वामी आहेत, आता काळजी नको। तो निर्भयपणा, तो आत्मविश्वास आणि ती अढळ शांतता हाच माझा तिसरा आणि सर्वात मोठा संकेत आहे। जेव्हा तुला तुझी कित्येक वर्षांची अशक्य वाटणारी स्वप्ने अचानक डोळ्यांसमोर सत्यात उतरताना दिसू लागतात, ज्या लोकांनी तुला एकेकाळी नाकारले होते किंवा तुझा अपमान केला होता, तेच लोक आज स्वतःहून तुझा आदर करू लागतात। तुझ्या घरात, तुझ्या वास्तूत आणि तुझ्या कामाच्या ठिकाणी तुला एक अनामिक सकारात्मक ऊर्जा जाणवू लागते। हा स्पष्ट संकेत आहे की तुझ्या प्रारब्धातील सर्व दुःखाचे डोंगर आता पूर्णपणे वितळून गेले आहेत। बाळा, हा तिसरा संकेत म्हणजे तुझ्या कष्टाचा आणि तुझ्या संयमाचा अंतिम विजय आहे। तू अहोरात्र केलेल्या निस्वार्थी भक्तीचं हे गोड फळ आहे। आता तुला कोणासमोरही हात पसरण्याची किंवा लाचारी करण्याची गरज उरणार नाही, कारण मी स्वतः ढाल बनून तुझ्या पाठीशी उभा आहे। तुझ्या डोळ्यातील प्रत्येक अश्रूचे रूपांतर मी आता कायमच्या आनंदाच्या हास्यात केले आहे। हा शेवटचा संकेत म्हणजे माझ्या आणि तुझ्या नात्यातील तो अतूट आणि दैवी विश्वास आहे, जो तुला यशाच्या सर्वोच्च शिखरावर नेऊन ठेवेल। तुझ्या जीवनाचे सार्थक होण्याची वेळ आता प्रत्यक्ष आली आहे। तुझ्या आयुष्यातील सुवर्णकाळ खऱ्या अर्थाने आता सुरू झाला आहे। या संकेताने तुझे केवळ आयुष्यच नाही, तर तुझ्या नशिबाची संपूर्ण दिशा बदलून जाईल। हे माझे तुला त्रिकालाबाधित वचन आहे। तुझ्या आयुष्यात आता केवळ मंगलमय घटना घडतील आणि तुझी प्रगती पाहून हे जग थक्क होईल। आता सर्व जुन्या चिंता माझ्या चरणी अर्पण कर। पूर्ण कृतज्ञतेने नतमस्तक हो आणि अढळ विश्वासाने मोठ्याने म्हण, श्री स्वामी समर्थ। श्री